हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा खूप स्वागत आहे सगळ्यांचं या अध्ययन वर्गामध्ये. आणि श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत. श्री गौर नेताई यांनाही साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही माझा साष्टांग दंडवत. श्री गुरु महाराजांना माझा साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे आहेत मंदिराचे अध्यक्ष त्यांनाही, जे आपले शिक्षा गुरु आहेत त्यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययनाला सुरुवात करूया. तर आपण पहिला अध्याय आता संपवतोच आहोत बहुतेक. मला वाटतं आज आपला पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर कुठलीही घाई न करता म्हणून मी थोडं हळूहळू गेलीये. पहिल्या अध्यायामध्ये जसं आपण बघितलं काही ज्या विभागून जे मी तुम्हाला म्हटलं की 1 ते 1.26 मग सगळी युद्धाची तयारी दिसती. आणि मग अर्जुन भगवंतांना विनंती करतायत सेन योरू भयोर मध्ये. आपण मला वाटतं आधीच्या काही श्लोकांमध्ये हे वाचलेलं आहे. तर हे 3 श्लोक तर आपण सलग घेतलेले आहेत. पण फक्त जिथे अर्जुनाने भगवंतांना विनंती केलेली आहे की मला माझा रथ तुम्ही येस. सो हे संजयाने सांगितलेलं आहे धृतराष्ट्रानं. पण अर्जुन जेव्हा विनंती करतोय तर अर्जुन सांगतोय भगवंतांना येस. अर्जुन म्हणतोय सेनयोरु भयोर मध्ये रथम स्थापय मेच्युत यावदेतान निरीक्षेहम योद्धु कामानवस्थितान कैमर्यासह योद्धव्यम अस्मिन स्मरणम समुद्यमे. अर्जुन म्हणतोय की हे अच्युता कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल, म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्या बरोबर मला भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करायचा आहे त्या सगळ्यांना मी व्यवस्थितपणे पाहू शकेन. ही विनंती अर्जुनाने भगवंतांना केलेली आहे. आणि मग हेच संजयाने धृतराष्ट्रांना सांगितलंय. आणि भगवंत आहेत हो ते. भगवंतांनी मग रथ अशा ठिकाणी बरोबर नेऊन ठेवला आहे की जिथून भगवंत म्हणतायत भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महिक्षितां उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरुनिती. भीष्म द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले हे पार्था इथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. कारण जिथून भीष्म पितामह अगदी योग्य पद्धतीने दिसू शकतील अशा जागी रथ आणून ठेवतात तो भगवंत. कारण त्या अर्जुनाची स्थितीच तशी होते ना. त्यानंतर जे त्याच्या कापरं भरतं अंगामध्ये आणि त्याला युद्ध करण्याची इच्छा तर त्याच्या मनात नसतेच आधीपासूनही, पण तरी पण जी करुणा दाटून येते ज्या वेळेला तो रथ त्या सेन योरू मध्ये त्या कुरुक्षेत्रावरच्या सगळ्या सेनेच्या मध्यभागी जाऊन तो
रथ जेव्हा उभा राहतो तेव्हा त्याला आपलेच आप्त आणि आपलेच पितामह, द्रोणाचार्य, आपले गुरु या सगळ्यांना तो अगदी योग्य पद्धतीने कुठे आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला त्यांच्याशी संघर्ष करायचा आहे हे सगळं त्याला त्या ठिकाणी त्याच्या मनाने अनुभवतो तो. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंत फक्त 25व्या श्लोकामध्ये बोलतायत आणि म्हणतायत की बघ तू की तुला या सगळ्यांना निरीक्षण करायचंय, सगळ्या या पूर्ववंशीयांचं निरीक्षण करायचं आहे. आणि मग अर्जुनाच्या हाताला कंप सुटलेला आहे, त्याचं मन कुठेतरी खूप खचित झालेलं आहे आणि तो जो विषाद झालेला आहे म्हणून त्याचं. मग आपण पुढे जाऊन 36व्या श्लोकापर्यंत आलेलो आहोत. पापमेवाश्रेयदस्मान् त्वत्त्वैतानात् ततायिनः तस्मान्नर्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् सबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. वाचायचंय कोणाला इच्छा आहे? सायली माताजी म्हणाल. वाचू? Yes. हो, हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आततायी आक्रमकांना आम्ही जर ठार मारले तर आम्हाला पापच लागणार आहे. म्हणून धृतराष्ट्र पुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही. यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? हे माधव, आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ? येस, हरे कृष्ण. आणि तात्पर्य तात्पर्य वाचा थोडं, ज्याच्यात आपल्याला थोडे. येस माताजी. वैदिक मताप्रमाणे 6 प्रकारचे आततायी असतात. जो विष पहिला म्हणजे जो विष देतो, दुसरा जो घराला आग लावतो, तिसरा जो घातक किंवा तीक्ष्ण शस्त्रानिशी हल्ला करतो, चौथा जो संपत्ती लुटतो, पाचवा जो दुसऱ्याची जमीन बळकावतो आणि सहावा जो परपत्नीचे अपहरण करतो. अशा आततायींचा वध केल्याने कोणत्याही प्रकारचे पाप लागत नाही. अशा आततायींना मारणे हे सामान्य मनुष्याला शोभेल असेच आहे. पण अर्जुन हा सामान्य मनुष्य नव्हता. स्वभावतःच तो साधू वृत्तीचा होता आणि त्यांच्याशी जो साधुवृत्तीला अनुसरूनच वागू इच्छित होता. पण अशा प्रकारच्या साधुवृत्ती क्षत्रियांसाठी योग्य नसते. जरी राज्यकारभारातील व्यक्तीने साधुवत असणे आवश्यक असेल तरी त्याने भ्याड मात्र असू नये. उदाहरणार्थ भगवान श्रीराम हे इतक्या साधुवृत्तीचे होते की आजही लोक रामराज्यात राहण्यास अतिशय उत्सुक असतात. पण असे असले तरी प्रभू श्री रामचंद्रांनी कधीच भ्याडपणा दाखवला नाही. श्रीरामांच्या पत्नीचे सीतेचे अपहरण करणारा रावण आततायी होता. पण श्रीरामांनी त्याला असा काही धडा शिकवला की त्याची तुलना जगाच्या इतिहासामध्ये कोणाशीही करता येणार नाही. अर्जुनाच्या बाबतीत मात्र त्याच्या विरुद्ध जे आक्रमक आततायी होते ते विशिष्ट प्रकारचे होते आणि ते म्हणजे त्याचे स्वतःचेच पितामह, गुरुजन, मित्रगण, पुत्र, नातू इत्यादी. त्यामुळे अर्जुनाला वाटले की सामान्य आततायींविरुद्ध ज्या कडक उपाययोजना केल्या पाहिजेत त्या त्यांच्या विरुद्ध आपण योजू नये. याशिवाय साधू व्यक्तीने क्षमा करावी असे सांगितले आहे. साधू व्यक्तींचे असे आदेश हे राजकीय आणीबाणीपेक्षाही महत्वपूर्ण असतात. अर्जुनाने विचार केला की राजकीय कारणांसाठी स्वजनांची हत्या करण्यापेक्षा साधुवृत्ती आणि धर्माच्या आधारावर ज्यांना क्षमा करणे हेच योग्य आहे. म्हणून केवळ तात्पुरत्या शारीरिक सुखासाठी अशा प्रकारे हत्या करणे हे चांगले नाही असे त्याला वाटले. सरते शेवटी राज्य आणि त्यापासून प्राप्त होणारे सुख हे नित्य नाही. म्हणून स्वजनांचीच हत्या करून त्याने स्वतःची शाश्वत मुक्ती आणि स्वतःचे जीवन धोक्यात का घालावे?
या संबंधात अर्जुनाने श्रीकृष्णांना माधव असे संबोधणेही महत्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे लक्ष्मीचे किंवा भाग्य देवतेचे पती असल्यामुळे अर्जुनाला त्यांना हे दर्शवायचे होते की त्यांनी ज्यामुळे त्यांच्यावर दुर्भाग्य कोसळले अशी गोष्टी करण्यास त्याला प्रेरित करू नये. परंतु वास्तविकपणे श्रीकृष्ण हे भक्तांचाच काय तर इतरांनाही दुर्भाग्याकडे कधीच नेत नाहीत. जय हरे कृष्ण. खूप सुरेख प्रकारे हे वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून इथे जेव्हा अर्जुन आता आपल्या मनातली, कारण जसं म्हटलं की रथ अगदी मधोमध उभा केलेला आहे आणि हाताला खूप कंप सुटलेला आहे, तोंडाला त्याच्या अगदी फेस म्हणजे अगदी त्याचं तोंडात शब्द बाहेर पडत नाहीयेत, अंगाला सगळ्या दरदरून घाम आलेला आहे आणि त्याचं धनुष्य हातात गळून पडत आहे, कारण मी हे युद्ध करू शकत नाही आणि मला हे युद्ध करण्याची इच्छाच नाहीये. कारण का? तर कारण मी हे युद्ध केलं तर इथे कुठेतरी कॉमन मॅन म्हणजे एका सामान्य माणसाचा दृष्टिकोन नक्कीच अर्जुनाच्या काही विचारांमधून दिसतो, की मी जरी हे जिंकलं सगळं तरी ज्यांच्या बरोबर मी युद्ध करणारे हे जर नंतर तिथे राहिले नाही तर ते जिंकण्याचा सगळा काय उपयोग आहे? जर माझीच भावंड नसतील आणि त्यांच्या विरुद्ध जाऊनच मी हे युद्ध जिंकणार असेल, तर मला नाही जिंकायचं हे युद्ध. त्यापेक्षा मी जंगलामध्ये जाऊन संन्यासी होईन आणि तिकडे तपश्चर्या करीन जाऊन. हे तो भगवंतांना सांगू इच्छितो आहे. आणि म्हणून मग इथे सांगताना जेव्हा तो म्हणतो आहे, की मग आततायी लोक कुठले म्हटलेले आहेत, तर जी लोक आता धृतराष्ट्र पुत्र आहेत आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही आणि काय लाभ मिळणार आहे. परंतु इथे एक गोष्ट सांगितलेली आहे, की त्याला वाटतं आहे, की त्याचं हे तिसरं कारण त्यांनी दाखवलेलं आहे इथे, की एक त्याला पहिल्यांदा वाटलं, की त्याच्या मनामध्ये करुणा दाटून आलेली होती. त्याच्या मनामध्ये त्याच्याच भावंडांविषयी अतिशय त्याच्या आप्तांविषयी आणि सगळ्यांविषयी त्याच्या मनात अतिशय करुणा, कारण अर्जुन हा सामान्य माणूस नव्हे. तो साधू पुरुष आहे, तो निर्मळ मनाचा आहे, तो भक्त आहे, भगवंतांचा लाडका सखा आहे तो. आणि म्हणूनच या अर्जुनाच्या मनामध्ये हे सगळे विचार येणं हे निश्चित आहे. आणि म्हणून ज्या वेळेला त्याच्या मनामध्ये हे विचार येतात आणि ज्यावेळेला तो हे युद्ध करण्याचं टाळतो, हे युद्ध करण्याला नाही सांगतो, तेव्हा त्याच्या मनामध्ये ती करुणा दाटून आलेली आहे आणि त्याला त्या करुणेने त्याला हे युद्ध करायचंच नाही, कारण त्याला दया वाटतेय त्याच्याच भावंडांविषयी. जरी ते कितीही वाईट वागलेले असले तरी तो एक चांगला भक्त आहे, भगवंतांचा लाडका भक्त आहे. आणि मग हे पहिलं कारण आलं. दुसरं कारण त्याला आनंद वाटत नाहीये. आणि म्हणून तो सांगतोय, की मला हे आनंद वाटत नाहीये. मला या कुठल्याच युद्ध करून हे सगळं मिळवायचं, हे सगळं हासिल करायचं. परंतु याच्यात मला कुठलाच आनंद ते कौतुक करायला असणारी लोकच तिथे नसतील. त्यापेक्षा मी हे सगळं सोडून जंगलात जाऊन तिथे संन्यासी होऊन बसतो आणि तिथे मी ध्यान धारणा करतो. तिथे मी एकाग्र होतो आणि तिथे मी मेडिटेट करतो. हे अर्जुनाला सांगायचं आहे. आणि म्हणूनच तिथे त्याला इथे तिसरा जो मुद्दा सांगायचा आहे, की मला माझ्या गुरुजनांना मारून, माझ्या गुरु द्रोण आहेत त्याच्यासमोर, त्या गुरु द्रोणांना मारून त्याच्यानंतर पितामह भीष्म त्याच्यासमोर आहेत. ही सगळीच असं म्हटलंय, की योजना आहे भगवंतांची. आणि म्हणूनच त्या ठिकाणी भगवंतांनी रथ येऊन उभा केलेला आहे, की निश्चितच तिथून पितामह दिसतायत, द्रोण दिसतायत. आणि म्हणून अशांना मारून मी निश्चितच कुठेतरी पापाला कारणीभूत होणार आहे. नक्कीच गुरुहत्येचं पाप मला लागू शकतं. तर मला हे सगळं करण्याची अजिबात इच्छा नाही. परंतु मग वैदिक वेद काय सांगतात, की कोण आततायी आहे? तर जो विष देतो, कुणाही व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी जो विष देतो, जो घराला आग लावतो, इतरांच्या घराला आग लावतो, जो घातक आणि तीक्ष्ण शस्त्रांशी हल्ला करतो, जो संपत्ती लुटतो, जो जमीन बळकावतो आणि जो परस्त्रीचं अपहरण करतो, परपत्नीचं अपहरण करतो, तो आततायी मनुष्य आहे. त्याचं आचरण हे आततायी मनुष्यासारखं आहे आणि अशा मनुष्याला कुठलीही शिक्षा घडवणं किंवा अ, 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 त्याचा अंत करणं याचं कुठलंच पाप नाहीये, कारण तो मनुष्य कुठेतरी पापाच्या गोष्टी करतोय, कुठेतरी चुकीच्या गोष्टी करतो आहे. आणि अशा आतताईंना मारणे हे सामान्य मनुष्याला शोभेल असेच आहे. पण इथे पुन्हा सांगितलं गेलंय, की अर्जुन हा सामान्य मनुष्य नाही. त्याच्या मनामध्ये करुणा दाटून आलेली आहे. त्याचे विचार अशा प्रकारे बदललेले आहेत, की रथ सेनेच्या मध्ये जाऊन उभ्या केल्या त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. आणि अशा प्रकारे तो मन त्याचं हेलावून गेलेला आहे.
आणि कारण तो एक साधू वृत्तीचा मनुष्य आहे. आणि तिथे उदाहरण देताना श्रीरामांचं उदाहरण दिलेलं आहे, की श्रीरामांचं आणि म्हणूनच रावणासारख्या आततायी माणसाने सीतेचं अपहरण केलेलं होतं. परंतु म्हणून श्रीरामांचं उदाहरण देताना कुठली भ्याड वृत्ती नाही दाखवली जात. आणि म्हणूनच इथे जेव्हा अर्जुन सांगतो आहे, की जरी मला मी त्या कोणालाही मारून मला आनंद मिळत नाहीये किंवा मी ते राज्य घेऊ इच्छित नाही, पण त्याचा तो भ्याडपणा त्याच्या क्षत्रिय असण्याला निश्चितच शोभत नाही. आणि म्हणून इथे उदाहरण देताना क्षत्रियांचं की प्रभू रामचंद्र, की ज्या रावणाने अपहरण केलेलं आहे त्यांच्या पत्नीचं, त्याला निश्चितच श्री रामचंद्रांकडून अजिबात क्षमा नव्हती आणि त्याचा अंत भगवंतांकडूनच झालेला आहे. परंतु इथे अर्जुनाच्या बाबतीत मात्र काय झालेलं आहे, त्याच्या विरुद्ध जे आक्रमक आततायी होते ते विशिष्ट प्रकारचे होते आणि ते म्हणजे त्याच्या स्वतःचे पितामह, गुरुजन, मित्रगण, पुत्र, नातू इत्यादी सगळे बेसिकली त्याचे सगळे जे आप्त होते ते सगळे त्याच्या समोर युद्धासाठी उभे राहिले. त्याच्यामुळेच अर्जुनाला वाटले की सामान्य आतताईंविरुद्ध ज्या काही ऍक्शन्स घेतल्या जातात त्या मी यांच्या विरुद्ध घेऊ शकत नाही. कारण त्याचीच माणसं होती हो सगळी, अर्जुनाचीच सगळी माणसं होती. तर मग तो कशा प्रकारे त्यांच्याशी चुकीचा वागू शकेल किंवा त्यांना कशा प्रकारे अशी अद्दल घडवायला हवी. निश्चितच तो योग्य पद्धतीने ती गोष्ट हाताळू शकतो. आणि म्हणूनच केवळ तात्पुरत्या शरीर सुखासाठी अशा प्रकारे हत्या करणे हे चांगले नाही. कारण सॉरी, साधू व्यक्तींसाठी असे आदेश हे राजकीय आणीबाणीपेक्षा सुद्धा महत्वपूर्ण असतात. अर्जुनाने विचार केला की राजकीय कारणांसाठी स्वजनांची हत्या करण्यापेक्षा साधू वृत्ती आणि धर्माच्या आधारावर त्यांना क्षमा करणे हेच योग्य आहे. कारण तो एक साधू पुरुष आहे. इथे भगवंत पुढे जाऊन सांगतायत मग की चुकीच्या वागणाऱ्याला क्षमा नाही, परंतु भगवंतांचाच हा भक्त आहे. तो इतका करुणामय झालेला आहे त्याच्या मते निश्चितच तो कशा प्रकारे त्या व्यक्तींना निश्चितच क्षमा देऊ शकतो. आणि अशा प्रकारे त्या साधू सॉरी अशा प्रकारे त्या साधू व्यक्तीने क्षमा करावी असे त्यांनी सांगितले जाते. साधू व्यक्तींसाठी असे आदेश हे राजकीय आणीबाणीपेक्षा सुद्धा महत्वपूर्ण असतात. अर्जुनाने विचार केला की राजकीय कारणांसाठी स्वजनांची हत्या करण्यापेक्षा साधू वृत्ती आणि धर्माच्या आधारावर त्यांना क्षमा करणं हे योग्य आहे. म्हणून केवळ तात्पुरत्या शरीर सुखासाठी अशा प्रकारे हत्या करणे हे चांगली गोष्ट नाही. फक्त तोंडाचे चोचले पुरवायचे आहेत म्हणून अशा प्रकारे ज्या काही प्राणी माणसं जे खाता आहेत त्या प्राण्यांना कापून आणि त्यांच्या अशा प्रकारे गोष्टी करून ते ते खाणं किती किती योग्य प्रकारे ठरू शकेल याचा विचार करा. आणि म्हणूनच मग सरते शेवटी राज्य आणि त्याच्यापासून प्राप्त होणारे सुख हे नित्य नाही. म्हणून स्वजनांचीच हत्या करून त्याने स्वतःचीच शाश्वत मुक्ती आणि स्वतःचे जीवन धोक्यात का घालावे हा प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे. आणि या संदर्भात अर्जुनाने श्रीकृष्णांना माधव असं इथे संबोधलंय जे भाग्य लक्ष्मीचे पती आहे. आणि म्हणूनच भगवंत फक्त भक्ताचीच काळजी करत नाही तर इथे इतरांनाही दुर्भाग्याकडे कसे जावं लागणार नाही हीच काळजी भगवंत करतात. कारण भगवंत आहेत होते ते परमात्मा आहेत. प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून वास करतात. आणि असे हे भगवंत आहेत हे निश्चितच त्यांच्या दुर्भाग्याकडे निश्चितच कधीही त्यांना नेत नाहीत. भक्त भगवंतासाठी निश्चित निश्चित विशेष असतात, पण त्याच्याही व्यतिरिक्त सामान्य माणसाला सुद्धा कुठल्याही प्रकारचं आबाळ होणार नाही अशी काळजी त्याप्रमाणे घेतली जाते. 37 आणि 38 एकत्र आहेत. यद्यपेतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षय कृतं दोषं मित्रदोहे च पातकम् कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षेय कृतं दोषं प्रपश्यधि जनार्दन. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? हो, मी वाचते. हरे कृष्ण. हे जनार्दन, जरी लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरी सुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यामध्ये का सहभागी
सहभागी व्हावे. तात्पर्य: एखाद्या क्षत्रियाला विरुद्ध पक्षाने युद्धासाठी किंवा द्यूत क्रीडेसाठी निमंत्रित केले तर त्याने ते नाकारणे योग्य नसते. अशा बंधनामुळे अर्जुन युद्ध करण्यास नकार देऊ शकला नाही, कारण दुर्योधनाच्या पक्षाने त्याला युद्ध करण्यासाठी आव्हान दिले होते. या संदर्भात अर्जुनाने विचार केला की अशा आव्हानाच्या परिणामाबद्दल विरुद्ध पक्ष हा अज्ञानी असावा, परंतु अर्जुन त्याचे दुष्परिणाम पाहू शकत होता. म्हणूनच ते आव्हान तो स्वीकारू शकत नव्हता. बंधनाचा अ, बंधनाचा परिणाम जेव्हा चांगला असतो तेव्हा असे बंधन अनिवार्य ठरू शकते, पण अशा बंधनांचा परिणाम जेव्हा अनिष्ट असतो तेव्हा ते अनिवार्य किंवा बंधनकारक ठरवता येत नाही. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करूनच अर्जुनाने युद्ध न करण्याचे ठरविले. हरे कृष्ण. इथे अर्जुनाचा अप्रोच सांगितलाय हो, की एखाद्या क्षत्रियाला विरुद्ध पक्षाने युद्धासाठी किंवा द्यूत क्रीडेसाठी निमंत्रित केले तर त्याने ते नाकारणे योग्य नसते. अशा बंधनांमुळे अर्जुन सुद्धा युद्ध करण्यास नकार देऊ शकला नाही. अर्जुनाने विचार केला होता की आव्हानांच्या परिणामांबद्दल विरुद्ध पक्ष का अज्ञानी असावा, पण अर्जुन त्याचे दुष्परिणाम पाहू शकत होता. ते आव्हान स्वीकारू शकत नव्हता. बंधनाचा परिणाम जेव्हा चांगला असतो तेव्हा ते बंधन अनिवार्य ठरू शकते, पण त्या बंधनाचा परिणाम अनिष्ट असतो तेव्हा ते अनिवार्य किंवा बंधनकारक ठरविता येत नाही. आणि म्हणूनच या सगळ्याचा म्हणजे अर्जुनाचा इथे अप्रोच असा दिसतोय की आव्हानाच्या परिणामांबद्दल विरुद्ध पक्ष अज्ञानी असावा, पण अर्जुन मात्र त्याचे दुष्परिणाम पाहू शकत होते. कारण अर्जुनाच्या मनामध्ये हे जे सगळे विचारांचा हल्लकल्लोळ झालेला होता की कशा प्रकारे मग मी हे पाप करतो आहे आणि मी जर ही गुरुहत्या केली तर निश्चितच मला पाप लागणार आहे. आणि अशा प्रकारे निरनिराळ्या स्वरूपाच्या गोष्टींनी अर्जुनाला असेच विचार मनामध्ये येत आहेत की कुठेतरी त्याने हे युद्ध करूच नाहीये, कारण त्याला हे कुठेतरी प्रोकास्टिनेशन असतं त्याचं. आणि निश्चितच आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतं. तर इतर लोकांचे इतर पेपर्स आणि काही गोष्टी असतील तर एक सेकंड येस. आणि म्हणूनच अर्जुन हे दुष्परिणाम पाहू शकत असल्यामुळे त्याला या युद्धाला सामोरच जायचं नव्हतं, कारण त्याला ते दुष्परिणाम दिसत होते. जी त्यक्त जीविता आपण जे कारण बघतोय 9 कारणांपैकी एक, विजयाच्या 9 कारणांपैकी जे त्याच्यावरती जीव निछावर करायला तयार होते असे राजे रजवाडे होते, की जे फक्त पांडवांच्या इच्छेखातर आणि या कुठेतरी या धर्माचा विजय होण्यासाठी हे युद्ध अटळ होतं. आणि या युद्धामध्ये अनेक हे योद्धे कशा प्रकारे सामील होत गेले, परंतु प्रत्यक्ष बलवंत असा अर्जुनच हे युद्ध करायला तयार नाहीये, कारण की त्याला वाटतं आहे की मी या गोष्टींनी निश्चितच दुःखी होईन, की मग माझ्याच आप्त स्वकीयांना मी जर ठार मारलं तर मला निश्चितच ते दुःख असेल. आणि म्हणूनच मग त्यांनी तो युद्ध न करण्याचं ठरवतो आहे. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मः सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नं मद्धर्मोऽभिभवत्युत. हरे कृष्णा. कुळाच्या नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होते आणि यामुळे उर्वरित कुटुंब अधर्म करण्यात गुंतले जाते. तात्पर्य: कुटुंबातील व्यक्तींचे योग्य संवर्धन होऊन त्यांना आध्यात्मिक मूल्यांची प्राप्ती होण्यास सहाय्यक अशा धार्मिक परंपरेबद्दलची अनेक तत्वे वर्णाश्रम संस्थेच्या पद्धतीमध्ये सांगण्यात आली आहेत. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत होणाऱ्या सर्व पवित्र संस्कारांसाठी कुटुंबातील वरिष्ठ व्यक्ती जबाबदार असतात. पण अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या मृत्यूमुळे कुटुंबातील वंश परंपरागत संस्कार नष्ट होतात. यामुळे कुटुंबातील तरुण सदस्य अधार्मिक गोष्टी करण्यास प्रवृत्त होऊ शकतात आणि आपल्या आध्यात्मिक मुक्तीची संधीही गमावू शकतात. म्हणून कोणत्याही कारणासाठी कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींची हत्या होऊ देऊ नये. हरे कृष्ण. इथे हरे 4थं कृष्ण. कारण दिसतंय बघा.
इथे चौथं कारण दिसतंय, जी कौटुंबिक परंपरा नष्ट होण्याचं कारण दिसतंय आणि कुळाच्या या नाशामुळे शाश्वत वंश परंपरा नष्ट होतीये. अर्जुन हा साधू पुरुष आहे हो. अर्जुन हा निर्मळ आहे, म्हणून मनामध्ये करुणा दाटणं आणि स्वतःलाच ते गिल्ट फिलिंग होणं आणि ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी त्याला वाटतं आहे की त्याच्याच किंवा त्याच्या पक्षातल्या आणि विरुद्ध पक्षातल्या सुद्धा सगळे राजे रजवाडे जे काही स्वतः युद्ध करायला आलेले आहेत ते निश्चितच आपलं देह निछावर करून टाकायला तयार आहेत आणि म्हणूनच अशा प्रकारे अनेक तत्व वर्णाश्रम संस्थेच्या पद्धतीमध्ये सांगण्यात आली आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत होणाऱ्या सर्व पवित्र संस्कारांसाठी कुटुंबातील वरिष्ठ व्यक्ती जबाबदार असतात, पण अशाच ज्येष्ठ व्यक्तींच्या मृत्यूमुळे कुटुंबातील वंशपरंपरागत संस्कारच नष्ट होतात. आणि म्हणूनच आपण जेव्हा बघतो की जेव्हा घरामध्ये एल्डरली लोक आणि जेव्हा प्रौढ लोक असतात, निश्चित त्याचा प्रत्येक गोष्टीचा अँगल, त्यांचा दिसण्याचा प्रत्येक बघण्याचा त्यांचा अँगल हा निश्चितच वेगळ्या स्वरूपाचा आहे. आणि म्हणूनच इथे म्हटलंय की अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या मृत्यूमुळे कुटुंबातील वंशपरंपरा संस्कार नष्ट होतात. त्यामुळे कुटुंबातील तरुण सदस्य अधार्मिक गोष्टींसाठी प्रवृत्त होतात आणि आपल्या आध्यात्मिक मुक्तीची संधीही गमावू शकतात. नाहीतर या मनुष्य जन्म हा दुर्मिळ, जे आपण पहिल्या अध्यायामध्ये जाणलं की जन्म हा अतिशय दुर्मिळ आहे, पण तो कशाने येतो? तर निश्चितच तो कशामुळे 84 लक्ष योनींमधून आपल्याला जेव्हा मनुष्य जन्म मिळतो तेव्हा 4 लाख असे मनुष्य जन्म आहेत आणि त्या 4 लाखांपैकी एक मिळणं हे आपण फॉर्च्युनेट इनफ आहोत. आणि म्हणून हरे नम हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ती एव गतीर अन्यथा, म्हणून या नामस्मरण हा या कलियुगाचा धर्म आहे, यज्ञ आहे आणि म्हणूनच तोच आपल्याला कुठेतरी या गोष्टींसाठी दृढ करणार आहे. भगवंतांच्या स्मरणासाठी, भगवंतांच्या सततच्या विचारांसाठी निश्चित ती दृढता येणं हे अत्यंत गरजेचं आहे. नाही तर मग कुटुंबातील वरिष्ठ व्यक्ती ज्या गोष्टींना जबाबदार असतात, कारण जे काही विधी केले जातात, मग जन्माला आल्यानंतर काही विधी केले जातात आणि एखादी व्यक्ती जर एखाद्या घरामध्ये मृत्यू पावली असेल तर ते अंतिम संस्कार सुद्धा त्या पद्धतीने करणं आवश्यक असतं. कुटुंबातील तरुण सदस्य अधार्मिक गोष्टी करण्यास प्रवृत्त होऊ शकतात आणि आपल्या आध्यात्मिक मुक्तीची संधीही गमावू शकतात. आणि अशा प्रकारे मग कुटुंबातील जे तरुण सदस्य आहेत ते शारीरिक कष्ट करायला पुढे येतात आणि मग कुठेतरी त्यांना शारीरिक कष्ट घ्यावे लागतात. तर मग स्वतःला ते थोडा वेळ देतात आणि अशा प्रकारे मग आपल्या आध्यात्मिक मुक्तीची संधी गमावू शकत नाहीत ते. आणि म्हणूनच अशा निरनिराळ्या काही गोष्टींमध्ये तुम्ही काही घेऊ शकता, गोष्टी बघू शकता रादर. आणि कोणत्याही कारणासाठी कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींची हत्या होऊ देऊ नये, कारण कुठेतरी ही गोष्ट वंश परंपरेला धोका निर्माण करू शकते. कारण कुटुंबातील जी स्त्री व्यक्ती असते, स्त्री जी असते, ती सगळ्या घराला बांधून ठेवत असते आणि जर त्या स्त्रीनी, जर त्या कुटुंबातील व्यक्ती जर ठार मारली गेली, जर ती मृत्युमुख पडली, तर निश्चितच ही स्त्री मग जर तिने व्याभिचार केला किंवा दुसऱ्या व्यक्तीबरोबर काही संसार करण्याचं ठरवलं, तर निश्चितच इथे कुठेतरी या गोष्टी प्रवृत्त करण्याला नकार आहे. कारण की मग अशा गोष्टी टाळण्यासाठीच की मग हे युद्धच घडू नये असं अर्जुनाला वाटतंय. कारण त्याच्या मनातले हे जे विचार आहेत त्याप्रमाणे तो एका सामान्य माणसाचे विचार करतो आहे आणि म्हणून मग त्याच्या विचारांची प्रगल्भता ही इथपर्यंतच दाखवलेली आहे. आणि म्हणून मग ज्या स्त्रियांमुळे या गोष्टी पुढे घेऊ शकतात, जे नवीन जनरेशनची जी काळजी घेत आहेत आणि पुढच्या पिढीला जे जन्म देतात, अशा प्रकारे या सगळ्या स्त्रियांनी स्वतःला मोल्ड करणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. भवात कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टा सुवार्ष्णेय जायते वर्णसंकरः. कोण वाचणार? हरे मी कृष्ण. मी वाचू का? आता हरे कृष्ण. हे कृष्ण, ऐकू येत आहे ना? हो हो, येस माताजी. हे कृष्ण, हरे कृष्ण. हे कृष्ण, कुळामध्ये जेव्हा अधर्माचे प्राबल्य होते तेव्हा कुळातील स्त्रिया दूषित होतात आणि याप्रमाणे स्त्री जातीचे पतन झाल्यामुळे हे वृष्णी वंशजा अवांछित संतती उत्पन्न होते. तात्पर्य, जीवनातील शांती, भरभराट आणि आध्यात्मिक प्रगती यासाठी समाजामधील सभ्य लोकांची संख्या ही मूलभूत आधार आहे. राष्ट्राच्या आणि समस्त लोकांच्या
आध्यात्मिक उन्नतीसाठी योग्य आणि चांगल्या लोकांची समाजामध्ये संख्या वाढावी यासाठीच वर्णाश्रमातील मूळ तत्वांची रचना करण्यात आली आहे. अशी सभ्य संतती स्त्री जातीच्या पावित्र्यावर आणि एकनिष्ठतेवर अवलंबून असते. ज्याप्रमाणे मुले ही वाममार्गाला लागू शकतात, त्याचप्रमाणे स्त्रियांचे अधःपतनही सहजपणे घडू शकते. म्हणून लहान मुले, स्त्रिया तसेच या दोघांनाही कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींकडून संरक्षणाची आवश्यकता असते. विविध धार्मिक व्रतवैकल्ये करण्यात मग्न राहिल्यास स्त्रिया व्याभिचाराच्या वाममार्गाकडे जाण्यास प्रवृत्त होणार नाही. चाणक्य पंडितांच्या मताप्रमाणे सामान्यतः स्त्रिया फार बुद्धिमान नसतात आणि त्यामुळे विश्वासूही नसतात. परंतु वंशपरंपरागत विविध धार्मिक कार्यांमध्ये त्यांना सतत व्यस्त ठेवणे आवश्यक असते. या प्रकारे त्यांच्या पावित्र्यामुळे आणि भक्तीमुळे वर्णाश्रम धर्मामध्ये सहभाग घेण्यास पात्र अशा चांगल्या संततीची निर्मिती होईल. अशा वर्णाश्रम धर्माच्या अभावामुळे साहजिकच स्त्रिया पुरुषांबरोबर ती कार्य करण्यात व त्यांच्यामध्ये मिसळण्यास स्वतंत्र बनतात. व्याभिचाराला अशी मोकळीक मिळाली की अनावश्यक लोकसंख्या वाढण्याची शक्यता वाढते. बेजबाबदार व्यक्ती सुद्धा समाजामध्ये व्याभिचाराला उत्तेजन देतात आणि त्यामुळे मनुष्य जातीमध्ये अनावश्यक संततीची बेसुमार वाढ होते आणि युद्ध व महामारीचे संकट बळावते. हरे कृष्ण हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि म्हणूनच जीवनातील शांती, भरभराट आणि आध्यात्मिक प्रगती यासाठी समाजातील सभ्य लोकांची संख्या हा त्याचा मूलभूत पाया आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की याचा कुठेतरी आपल्याला अजून एक संदर्भ 3ऱ्या अध्यायामध्ये आपल्याला मिळतो की जिथे आदर्श व्यक्तीबद्दल उल्लेख केलेला आहे भगवंतांनी, की जसं आदर्श व्यक्तीचं अनुसरण केलं जातं आणि ते अनुसरण करताना काही गोष्टी भगवंतांनी स्वतः सांगितलेल्या आहेत की जिथे वर्णाश्रम पद्धतीची निर्मिती भगवंतांनी केली आहे. आणि या वर्णाश्रम पद्धतीला आपण 3ऱ्या अध्यायामध्ये अजून सविस्तरपणे जाणू शकू की वर्ण शंकर नाही, कारण जिथे अवास्तव लोकसंख्या आणि जिथे कुठल्याही प्रकारची लोकसंख्या बळावू शकते, वाढू शकते, अशा लोकसंख्येला नाही, तर वर्णाश्रम पद्धतीची लोकसंख्या की जिथे त्या वर्ण आणि आश्रम कशा प्रकारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असा हा वर्ण आणि ब्रह्मचार्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम असे हे आश्रम आहेत. तर अशा या वर्ण आणि आश्रमांची अशी विभागणी केलेली ही अतिशय काळाची गरज आणि त्या समाजासाठी ती आवश्यक गोष्ट आहे. राष्ट्राच्या आणि समस्त लोकांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी योग्य आणि चांगल्या लोकांची, आपण म्हणतो बघा आता सुद्धा भगवद्गीतेचं ज्ञान ही काळाची गरज झालेली आहे, कारण चांगले विचारच ऐकायला मिळत नाहीत हो आपल्याला. कारण हे राजकारण आणि ह्या म्हणून पेपर वाचणं तर गेले मला वाटतं 3, 4, 5 वर्ष मी आता, म्हणजे जसं कोविड झाला त्याच्या आधीपासूनच बंद केलेलं आहे. कारण इतकं काहीतरी प्रक्षुब्ध लिहिलं जातं आणि इतकं काहीतरी निराशाजनक आणि सततच काहीतरी, म्हणजे जे फॅक्ट आहेत त्याला आपण टाळायचं नाहीये. त्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, कलियुग आहे आणि आपल्याला या सगळ्या छल, कपट, भांडण आणि या सगळ्या युद्धाच्या स्वरूपच अशा या सगळ्या गोष्टी इथे आहेत. माणूस माणसाच्या जीवावर जिथे उठलेला आहे, अशा या कलियुगामध्ये निश्चितच आपल्याला कशाची गरज आहे, तर आपल्याला कुठेतरी पीस ऑफ माइंड, शांततेची गरज आहे. आणि म्हणूनच त्यासाठी आध्यात्मिक उन्नती गरजेची आहे. आणि ती आध्यात्मिक उन्नती चांगल्या लोकांच्या सत्संग, आपण जो म्हणतो की भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा असला तरी त्या श्रद्धेची वाढ कोणामुळे होते, तर ती साधू संघामुळे होते, भजन क्रियेमुळे होते. आणि अशा प्रकारचा संघ हा निश्चितच खूप आवश्यक असतो. आणि म्हणूनच अशा या चांगल्या लोकांची समाजामध्ये अतिशय यांची संख्या वाढावी हे निश्चितच वर्णाश्रमाचा मूळ बेस आहे. आणि म्हणून या वर्णाश्रम पद्धतीची भगवंतांनी प्रत्यक्ष अशी विभागणी केलेली, अशी सभ्य संतती स्त्री जातीच्या पावित्र्यावर आणि एकनिष्ठतेवर अवलंबून असते. ज्याप्रमाणे मुले ही वाममार्गाला लागू शकतात, त्याचप्रमाणे स्त्रियांचे अधःपतनही होणे शक्य असते. आणि म्हणूनच ही गोष्ट चांगली संतती कोण देऊ शकणार,
म्हणून आपण म्हणतो की कृष्ण भावनेमध्ये की गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा तितकंच महत्व दिलेलं आहे. प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी जेव्हा काही गोष्टी काही महिन्यांपूर्वी सांगत होते, तेव्हा गृहस्थाश्रमाबद्दल सुद्धा काही सेशन घेण्याचं त्यांनी ठरवलंय, की आजकाल आपण बघतो की लग्न ही संस्था इतकी इतकी डळमळीत झालेली आहे, की तलाक देणं म्हणजे डिव्होर्स घेणं हे अतिशय असं असं खेळण्यातल्या गोष्टीसारखं झालंय हो. कारण गोष्ट सांगते ऐक. कुठेच तिथे कमिटमेंट नाहीये, कुठेच तिथे जबाबदाऱ्या नको आहेत आणि मूल होऊ द्यायचं नाहीये कारण जबाबदाऱ्या नको आहेत. पण हे सगळा हा पाया नाहीये. भगवंतांनी जी वर्णाश्रम पद्धती निर्माण केलेली आहे, तो मूळ पाया आहे. तिथे कुठेही तुमच्या ना जन्माचा संबंध आहे, ना तुमच्या धर्माचा संबंध आहे, की तुम्ही कुठल्या जातीत जन्माला आलात, ही कोणीही विचारलं नाहीये. ही सगळी मनुष्याचं केलेलं आहे आणि मनुष्याच्या स्वार्थापोटी त्यांनी केलेलं आहे सगळं. पण भगवंतांनी जी वर्णसंस्था केलेली आहे ती वर्णाश्रम संस्था आहे, की ज्याच्यानुसार ब्राह्मण हा एखादी ज्ञानी मनुष्य आहे, क्षत्रिय जो राज्य करणारा आहे, जो युद्ध करणारा क्षत्रिय आहे, जो क्षुद्र जो वैश्य आहे, जो व्यापार करणारा आहे, आणि क्षुद्र हा सुद्धा काम करणारा आहे, कामगार आहे, जो लेबरर आहे, पण निश्चितच कुणालाही कमी लेखलेलं नाहीये. आणि म्हणून हे सगळं स्त्री जातीच्या योग्य अशा वागणुकीवर सुद्धा अवलंबून आहे, की चांगल्या संतती आपण म्हणतो बघा गर्भधारणा, आणि गर्भधारणा झाल्यावर त्या गर्भावरती संस्कार केले जातात. हल्ली आपण जे ऐकतो, आणि हे गर्भसंस्कार किती महत्वाचे आहेत. जसं आपण बघितलं की सुभद्रेच्या पोटामध्ये अभिमन्यू वाढत होता, पण त्या अभिमन्यूने अर्धवट सगळं ऐकलं. म्हणजे कुठेतरी तो जो ती जी गर्भावरती जे संस्कार होत होते आणि गर्भ ते ऐकू शकला, पण दुर्दैवाने त्यांनी तो पुढचा भाग न ऐकल्यामुळे तो त्या चक्रव्यूहामध्ये पूर्णपणे अडकला गेला आणि त्याचा अंत झालेला आहे. अशा या गर्भदान संस्काराला इथे महत्व दिलेलं आहे. कारण ज्या स्त्रिया अशा प्रकारच्या संततीची निर्मिती करतात, ती कुठेतरी समाजासाठी चांगली गोष्ट असते. आणि अशा या योग्य व्यक्तींची समाजामध्ये संख्या वाढणं हे अतिशय गरजेची गोष्ट आहे. आणि म्हणून अशा प्रकारे मग ह्या स्त्रियांनी कुठल्याही प्रकारच्या अधःपतनाला जाऊ नये. कारण त्यासाठीच म्हणून ज्येष्ठ व्यक्ती घरात असणं आणि त्या कर्त्या पुरुषाची घरात असणं हे किती आवश्यक आहे. ही आवश्यकता इथे, मग तिथे ही आपण आजकाल बघतोय हो, न्यूक्लिअर फॅमिलीज हव्यात. फक्त मी, माझा नवरा आणि माझी मुलं, मग ती मुलं सुद्धा जास्त होऊ द्यायची नाहीत. एखादा मूल अगदी जेमतेम होऊ द्यायचं आहे. इतकी न्यूक्लिअरपणा, इतका तो स्वार्थीपणा आहे, इतकं कुठेतरी अहो गरजा वाढवल्या तर आहेत हो, पण नाही तर गरजा भागवू शकतोय आपण. पण त्या जर अवास्तवपणे वाढवून ठेवल्या तर निश्चितच ते कुठेतरी बर्डन वाटणार आहे. पण जर आपण आपली चांगले जे विचार असलेल्या संततींची जर निर्मिती केली नाही, तर समाज कसा चांगला होणार आहे? किंवा आपण म्हणतो एका सुसमाज म्हणजे सुशिक्षित समाजाची निर्मिती करण्यासाठी त्या प्रकारची लोक त्याच्यात असणं, त्या प्रकारची तिथे लोकसंख्या आणि त्या प्रकारचे लोक तिथे असणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे स्त्रियांनी कुठल्याही अधःपतनाला न जाता आणि कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या वागणुकीला भरीस न पडता अशा प्रकारे चांगल्या संततीची कृष्ण भावना भावित, म्हणून भगवंत सांगतात की कशा प्रकारे कृष्ण भावना भावित संततीची निर्मिती करणे, संतती निर्माण करणं आणि तशा जबाबदाऱ्या घेऊन त्या संततीला योग्य प्रकारे योग्य संस्कार घेऊन त्यांची वाढ करणं, त्यांचं संगोपन करणं, हे प्रभुपादांनी सांगितलंय की ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, त्यांचं संगोपन. कारण तुम्ही एक पिढी घडवताय आणि ती पिढी घडवणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. अशा वर्णाश्रम धर्माच्या अभावामुळे साहजिकच स्त्री पुरुषांबरोबर कार्य करण्यात आणि त्यांच्यामध्ये मिसळण्यात, मग हे जे बरोबरी प्रकार आलाय ना, नाकार नाहीये त्याला. कुठेही स्त्रीचा अपमान होणं आणि ह्या गोष्टींना कुठेही काय म्हणतात ना, त्याला सपोर्ट दिला जात नाही. पण हे जे बरोबरी करणं हे कुठेतरी फिजिओलॉजिकली आपण वेगवेगळे आहोत हो. जे फिजिओलॉजिकली ज्या आपल्या सिस्टम्स आणि जी आपली शरीर रचना आहे, त्याच्यामध्ये एक स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये जे हवं ते शारीरिक गोष्टी ज्या त्या प्रकारे आहेत, ज्याची योग्य प्रकारे नोंद घेणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून अवास्तवपणे स्वतःला स्वैराग
स्वैराचारासारखं कसंही वागायचं आणि आम्हाला हवं ते आम्ही करू. कारण कुठल्या ह्याच्या खाली, कारण हे सगळं कुठेतरी आधीच्या पिढीने सोसलंय म्हणून त्याचा कुठेतरी काय म्हणतात ना, रिव्हेंज घ्यायचा आहे, कुठेतरी त्याचा बदला घ्यायचा आहे. अरे पण हु आर यू टू टेक दिस? ज्या पिढीने सोसलं ती पिढी वेगळी पिढी आहे हो, ती पिढी काही निघून पण गेले त्यातले. पण म्हणून तुम्ही त्याचा अशा प्रकारे गैरवापर नाही करू शकत. योग्य पद्धतीने त्या गोष्टी हाताळणं हे गरजेचं आहे. नाहीतर स्वैराचार वाढेल हो. आणि मग तो स्वैराचार वाढल्यानंतर अनावश्यक लोकसंख्या वाढायला कितीसा वेळ होणार आहे? आणि अशी जर अनावश्यक आणि अशी जर व्याभिचारी स्त्रीनी जर अशा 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 संततींना जन्म दिला, तर त्यांचे विचार आणि त्यांची प्रगल्भता असणार आहे का तेवढी? निश्चित असं नाहीये की त्यांना निश्चित मोल्ड करता येऊ शकतं, पण तसेच संस्कार त्यांच्यावर घडणं आवश्यक आहे. आणि म्हणून मतितार्थ हा आहे की मनुष्य जातीमध्ये अनावश्यक संततीची बेसुमार वाढ होणं आणि त्या महामारी, त्या संकटांना तोंड देणं हे निश्चितच योग्य गोष्ट नाहीये. म्हणून तिथे वर्णाश्रम पद्धतीला जपणं हे खूप महत्वाचं कारण आहे. आणि अशा प्रकारे स्त्रियांना कशा प्रकारे या गोष्टींची गरज आहे आणि स्त्रियांनी कशा प्रकारे आपलं शील व्यवस्थितपणे जपून ठेवून आणि मग या योग्य अशा संततीची निर्मिती करणं, त्या संततीचं संगोपन करणं, त्यांना योग्य संस्कार देणं आणि त्यांना उत्तम कृष्ण भावना भावीत असा मनुष्य बनवणं, की कृष्ण भावनेमध्ये असलेला असा उत्तम मनुष्य बनवणं हे खूप मोठं चॅलेंज आहे हो. अहो अभ्यास केला जाईल, अहो अनेक गोष्टी केल्या जातील वाचन करून हे करून, पण हे जे मानसिक, हे जे चॅलेंजिंग गोष्ट आहे की एका पिढीला आपण पूर्णपणे साकारत असतो आणि त्या पिढीचं पूर्णपणे संगोपन करत असतो. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो येषां लुप्तपिंडोदक क्रियः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अनावश्यक संततीच्या वाढीमुळे कुळ तसेच कुळ परंपरा नष्ट करणाऱ्यांसाठी निश्चितच नरकमय परिस्थिती निर्माण होते. अशा भ्रष्ट कुळातील पूर्वजांचे पतन होते, कारण त्यांना अन्न अथवा पिंड आणि जल अर्पणाची क्रिया पूर्णपणे थांबते. तात्पर्य: सकाम कर्माच्या विधी विधानानुसार कुळातील पूर्वजांना ठराविक वेळी जल आणि पिंडदान करणे आवश्यक असते. विष्णू पूजेने ही अर्पण क्रिया सिद्ध होते, कारण श्री विष्णूंना अर्पण केलेला नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून खाल्ल्याने मनुष्याच्या सर्व प्रकारच्या पापकर्मातून उद्धार होतो. कधी कधी विविध प्रकारच्या पापकर्मामुळे पूर्वज दुःख भोगत असतील आणि कधी कधी तर त्यांच्यापैकी काही जण स्थूल भौतिक शरीराची सुद्धा प्राप्ती करू शकत नाहीत व यामुळे त्यांच्या सूक्ष्म शरीरामध्येच भूतपिशाच म्हणून राहणे भाग पडते. म्हणून वंशज जेव्हा प्रसाद रूपी अन्न आपल्या पूर्वजांना अर्पण करतात, तेव्हा पूर्वजांची दुःखमय अशी भूतपिशाच योनीतून किंवा कष्टमय जीवनातून मुक्तता होते. अशा प्रकारे आपल्या पूर्वजांना मदत करणे ही वंश परंपरा असते. भक्ती मार्गाचा अवलंब न करणाऱ्यांना या प्रकारचा कर्मकांड करणे अत्यावश्यक असते. जो भक्ती मार्गाशी संलग्न आहे त्याला अशा प्रकारचे कर्मकांड करण्याची गरज नाही. केवळ भक्तिमय सेवा करून एखादा शेकडो आणि हजारो पूर्वजांची सर्व प्रकारच्या कष्टातून मुक्तता करू शकतो. श्रीमद भागवतात 11.5.41 सांगण्यात आले आहे की देवर्षी भूतात मला अवघड नृणाम पितॄणाम नाय वृणी च राजन सर्वात्मना यः शरणं शरण्यं गतो मुकुंदं परिहृत्य कर्तम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने सर्व प्रकारच्या बंधनाचा त्याग करून मोक्षदात्या श्री मुकुंद याच्या चरण कमलांचा आश्रय घेतला आहे आणि पूर्ण प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने भक्ती मार्गाचा अंगीकार केला आहे, त्याची देवदेवता, ऋषीमुनी, इतर जीव, कुटुंबातील सदस्य, मानवता आणि पूर्वज याच्या संबंधी कोणतीही कर्तव्ये किंवा ऋण
फेडण्याचे बंधन राहत नाही. पुरुषोत्तम श्री भगवान यांची प्रेममयी सेवेद्वारे भक्ती केल्याने अशा सर्व कर्तव्यांची आपोआपच पूर्तता होते. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणून इथे जे आपण ऐकतो आहोत की कशा प्रकारे मग जसं म्हटलं की स्त्रियांनी उत्तम संततीची निर्मिती करणं, कारण कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या वागणुकीला बळी न पडणं, त्यांचं अधःपतन न होणं हे अपेक्षित आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या स्त्री पुरुषांनी मिळून हे योग्य संतती निर्माण करणं. आणि जसं आपण वर्णाश्रम पद्धतीची अजून सखोल माहिती आपण 3ऱ्या अध्यायात सुद्धा घेणार आहोत, परंतु इथे सांगताना की अशा प्रकारे योग्य प्रकारच्या विभागणीला आपण आचरणात आणलं पाहिजे आणि ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे, कारण दॅट इज ऍप्लिकेबल टू अवर सोसायटी. आणि म्हणून त्याची नितांत गरज आहे. सकाम कर्मांच्या विधिविधानानुसार कुळातील पूर्वजांना ठराविक वेळी जल आणि पिंडदान करणे आवश्यक असते. आणि म्हणून आपण म्हणतो की सकाम कर्म कशाला म्हटलं जातं, जे कर्म केलं जातं. मग तिथे कुठेतरी ते कर्मकांडामध्ये येतं, कारण तिथून जे गोष्टी केल्या जातात ती फळांची अपेक्षा करून त्या केल्या जातात, म्हणून त्याला सकाम कर्म म्हटलं जातं. आणि मग इथे कुठेतरी पितरांना, जसं आपण म्हणतो आता गणपती झाले की मग अमावस्या गणपती येस झाल्यानंतर जे 15 दिवस असतात ते आपण म्हणतो पितरांचे दिवस असतात. आणि मग सर्वात शेवटी जी सर्व पित्री अमावस्या असते की जेव्हा हो. पितरांना आपण जलदान केलं जातं हो. आणि मग जे काही अर्पण केलं जातं, तर अशा प्रकारे हे अर्पण करणं हे किती गरजेची गोष्ट आहे की विष्णूंचा नैवेद्य, श्री विष्णूंना अर्पण केलेला नैवेद्य प्रसाद म्हणून खाल्ल्याने मनुष्यांच्या सर्व प्रकारच्या कर्मात पापकर्मातून उद्धार होतो. आणि कधी कधी विविध प्रकारच्या पापकर्मांमुळे जर पूर्वज काही भोगत असतील, कारण जर आपण म्हणतो की पूर्वजांचे, मग ह्या गोष्टीला पूर्वजांचं योग्य पद्धतीने करणं आणि त्यांना ते नमस्कार पोचवणं हे किती आवश्यक गोष्ट आहे. त्यांच्यापर्यंत नमस्कार पोचवणं की ह्या पूर्वजांना त्यांच्या योनीतून, कारण जसं आपण म्हणतो की मनुष्य मृत्यू पावल्यानंतर, जसं आपण आता 2ऱ्या अध्यायामध्ये बघणार आहोत की देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस तत्र न मुह्यति. इथे आपल्याला भगवंत सांगणार आहेत की देह आणि आत्मा याच्यात फरक दिलेला आहे. आणि म्हणून मनुष्य हा देह आणि आत्मा याच्या पलीकडे, म्हणजे मनुष्य स्वतः हा देह नाही आत्मा आहे, तू शरीर नाही तू आत्मा आहेस, हा हा कन्सेप्ट भगवंतांनी याच्या पुढे जाऊन सांगितलेला आहे. परंतु इथे सांगताना मग तो मनुष्य जेव्हा मृत्यूलोकी जो मरण पावतो आहे, त्याचा देह जो काही पृथ्वी आग वायू जल आणि अग्नी या पंचमहाभूतांनी बनलेला आहे, हा त्याचा देह आहे, हा नश्वर आहे. आत्मा अविनाशी हे आपल्याला पुढे जाणायचंच. पण हा जो नश्वर देह आहे आणि मग त्याला पुढचा प्रवास, मग हा जो आत्मा आहे तो आत्मा एक शरीर बदली करून दुसरं शरीर धारण करतो, कारण तो जीर्ण देह त्याग करून तो नवीन शरीर धारण करतो. आणि म्हणूनच या योनींमधून त्याला त्या योनींमधून प्रवास मिळणं आणि त्याचा पुढचा प्रवास योग्य पद्धतीने सुकर पद्धतीने होऊन मग ज्या जन्मामध्ये की भगवत धामाची सुद्धा प्राप्त करण्याची ज्यांची पात्रता आहे त्यांना निश्चितच भगवत धाम प्राप्त होतं की पुन्हा उठून ते भौतिक ह्याच्यामध्ये परत येत नाही. तर अशा या पितरांना जे काही आहे ते अर्पण केलं जातं, जल अर्पण केलं जातं. तर हे सगळं करणं हे किती आवश्यक आहे, कारण त्यांच्या त्या पुढच्या योनीतून मग जे काही ते जर काही भोगत असतील, त्यांच्या पापकर्मांचं जे काही कर्म प्रारब्ध ते भोगत असतील आणि त्याच्या अनुसार जर त्यांना कुठलाही भूत पिशाच्यांचा, म्हणजे त्यांना एक शरीर मिळत नाहीये, त्या शरीरात तरसतायत ते, पण त्यांना कुठेतरी त्या भूत पिशाच्य योनीमध्ये ते वावरतायत, तर मग अशा या समाजाने, म्हणजे या उत्तम ते त्यांच्याच वंशजाकडून जर त्यांनी नैवेद्याचा प्रसाद ग्रहण केला किंवा कशा प्रकारे मग पूर्वजांची दुःखमय आणि भूत पिशाच्य योनीतून आणि कष्टमय जीवनातून तो सुटका करू शकतो, असा कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या पिढीतील पूर्वजांची अशा प्रकारच्या या दुःखमय योनीतून निश्चितच सुटका करू शकतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे या गोष्टीचं महत्व सांगण्यात आलेलं आहे की मग ही पूर्वजांना मदत करणे ही वंश परंपरा असते. आणि अशा प्रकारे
पूर्वजांना त्यांच्या योनीतून बाहेर काढून की जशा प्रकारे मोक्ष प्राप्ती होणं आणि त्यांना योग्य योनीची, मग तो आत्म्याला कुठे देह मिळत नाही आणि तो असाच भूत पिशाच्या योनीमध्ये कुठेतरी तरंगत राहतोय, अशी परिस्थिती जर एखाद्याच्या पूर्वजांवर असेल तर निश्चितच या प्रार्थनेने आणि विष्णूंचा प्रसाद ग्रहण केल्याने निश्चित या गोष्टी सुखरपणे पार पडण्यास मदत होऊ शकते. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की अशा प्रकारे सर्व प्रकारच्या आणि म्हणूनच केवळ भक्तिमय सेवा, मग ह्या भक्तीचा मार्ग हा सगळ्यात सगळ्यात फास्ट आणि सगळ्यात उच्च असा मानला गेलेला आहे. या भक्तीच्या सेवेमध्ये जर स्वतःला झोकून घेतलं तर निश्चितच शेकडो हजारो पूर्वजांची सर्व प्रकारच्या कष्टातून मुक्तता करू शकतो. मग ज्यांचे पूर्वज या गोष्टीमध्ये अडकलेले आहेत त्या सगळ्यांची तुम्ही सुटका करू शकता आणि निश्चितच त्या प्रकारे तुम्हाला ती एक प्रकारची प्रगल्भता येते, आध्यात्मिक प्रगल्भता तुमच्यामध्ये येते आणि निश्चित तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आणि म्हणून इथे भागवताचा संदर्भ घेऊन सर्व प्रकारच्या बंधनांचा त्याग करून मोक्षदात्या श्री मुकुंद यांच्या चरणकमलांचा आश्रय घेतला आहे आणि पूर्ण प्रामाणिकपणे आणि गांभीर्याने भक्ती मार्गाचा अंगीकार केलेला आहे. आणि मोक्षदात्या श्री मुकुंद यांच्या म्हणजेच मनुष्याने जर या मुकुंदांचा म्हणजे मोक्षदात्या की जे 18व्या अध्यायापर्यंत आपण जाणार आहोत, मोक्ष संन्यास योग हा शेवटचा योग आहे आणि म्हणूनच ही मोक्ष प्राप्ती म्हणजेच भगवत मला मग वैकुंठ प्राप्ती आणि गोकुळधाम गोलोक वृंदावन इथे प्रवेश केल्यानंतर मात्र पुन्हा परतून येण्याची शक्यता नसते. पण हेच जर तुम्ही स्वर्ग योनीतून देवी देवतांच्या लोकांमध्ये कुठेतरी आलात तर निश्चितच पुन्हा तुम्हाला त्या गोष्टींना फेस करायला लागतं आणि म्हणूनच त्या प्रकारे अशा या कष्टातून मग त्यांची सुटका होऊ शकत नाही. आणि म्हणून देवमुनी, त्यांची देवदेवता, ऋषीमुनी, इतर जीव, कुटुंबातील सदस्य, मानवता, पूर्वज यांच्या संबंधीची कोणतीही कर्तव्य किंवा ऋण फेडण्याची बंधनं ठेवलेली नाहीयेत. अशा प्रकारे असे जर विचार प्रत्येकाने केला तर जग किती सुखी होईल बरं. आणि म्हणूनच पुरुषोत्तम भगवान यांची प्रेममयी सेवा शक्ती सेवेद्वारे भक्ती केल्यामुळे कर्तव्यांची आपोआपच पूर्तता होते. कारण या भक्ती योगाचा मार्ग आहे हा लिफ्टचा मार्ग सांगितलेला आहे. या भक्ती योगाच्या भगवंतांच्या नितांत सेवेमध्ये जर स्वतःला अगदी एखादा तास जरी मिळाला आणि तुम्ही गुरफटून घेतलं तर त्या सेवेमधनं बाहेर आल्यावर जो आनंद असतो त्या आनंदासाठी शब्द नसतात आपल्याकडे. आणि म्हणूनच या प्रेममयी सेवेद्वारे भक्ती केल्याने सर्व कर्तव्यांची आपोआपच प्राप्ती होऊ शकते आणि ती आपोआपच पूर्ण होऊ शकतात. दोषैरेतहि कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्मः कुलधर्माश्च शाश्वतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वंश परंपरा नष्ट करणाऱ्या आणि या प्रकारे अनावश्यक संतती उत्पन्न करणाऱ्या दुष्ट कृत्यांमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्त होतात. तात्पर्य: सनातन धर्म किंवा वर्णाश्रम धर्म संस्थेने मनुष्य अंतिम मोक्षाची प्राप्ती करण्यास समर्थ होऊ शकेल अशा पद्धतीने मानव समाजातील 4 विभागांना अनुसरून सामुदायिक योजना तसेच कुटुंब कल्याणार्थ कार्याची योग्य रचना करून दिली आहे. म्हणून बेजबाबदार पुढाऱ्यांनी सनातन धर्माच्या परंपरेचा भंग केल्यास समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे श्री विष्णूंची प्राप्ती हे जीवनाचे अंतिम ध्येय आहे याचा लोकांना विसर पडतो. अशा पुढाऱ्यांना अंध म्हटले जाते आणि जे लोक अशा नेत्यांचे अनुसरण करतात ते निश्चितपणे गोंधळून जातात. हरे कृष्ण. हरे हरे. कृष्ण. दृष्ट कृत्य करणारे बघा, जसं आपण नराधम आणि जे 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही. 18 दिवसांच्या अध्यायात तुम्ही थोडस उल्लेख त्याचा आलेला होता जो 7व्या अध्यायामध्ये आहे की 4 प्रकारचे लोक भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही. जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, नराधम आहेत, मूर्ख लोक आहेत, ते भगवंतांना कधीही शरण येऊ शकत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे सनातन धर्म आणि वर्णाश्रम धर्म संस्थेने मनुष्य अंतिम मोक्षाची प्राप्ती करण्यास समर्थ होऊ शकेल अशा पद्धतीने मानव समाजातील 4 विभागांना अनुसरून सामुदायिक योजना तसेच कुटुंब कल्याणार्थ काही कार्यांची रचना करून दिलेली आहे.
पण बेजबाबदार पुढाऱ्यांनी काय केलं, सनातन धर्माच्या परंपरेचा भंग केल्यास समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे श्री विष्णूंची प्राप्ती हे जीवनाचं अंतिम ध्येय आहे हे लोक विसरतात. कारण हे जे लोक आहेत बेजबाबदार, हा राजकारण जो प्रकार आहे ना, हा अतिशय घाणेरडा, म्हणजे जे घाणेरडं राजकारण आहे ना, ते निश्चितच अतिशय आपण म्हणतो ना की खरोखर त्या राजकारणाच्या बाजूलाही उभं राहणे, म्हणजे त्याचं न ऐकायला मिळालं तितकंच ठीक आहे. अशा प्रकारे या राजकारणी म्हणजे या पुढाऱ्यांनी त्याचा परिणाम का आहे त्यांच्यावर असा, कारण विस्मरण झालेलं आहे. मूळ स्वभाव अध्यात्म आहे, पण त्या आध्यात्मिकतेचंच विसरण झालेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे अशा पुढाऱ्यांना अंध म्हटले जाते. जे लोक त्यांचे अनुसरण करतात ते निश्चितपणे गोंधळून जातात. अशा प्रकारे जर चुकीच्या वागणाऱ्या नेत्यांचं जर त्यांनी अनुसरण केलं तर ते निश्चितच त्यांना पूर्णपणे गोंधळून टाकणारी गोष्ट आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्यांना विस्मरण होतंय भगवंतांचं, ते निश्चितच या चुकीच्या मार्गानेच गेलेले असतात. अशा प्रकारे इथे अनुसरण या गोष्टीविषयी आपण जाणलं, आणि असे हे अनुसरण करणारे न बघताच या गोष्टी फॉलो करतायत, त्याच्या फक्त काही ज्ञान नाहीये, तर निश्चितच ते दुबळेपणाचं लक्षण आहे. म्हणून मग अशा गोष्टींना नेण्यापेक्षा आपण कशा प्रकारे या पॉलिटिकल आणि या राजकीय नेत्यांशी कुठल्याही प्रकारच्या त्या इन्व्हॉल्वमेंट न होता आपण भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला समर्पित करणं हे अपेक्षित आहे. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनु शुश्रूम. हरे कृष्ण. वाचू का? हो माताजी, वाचा चालेल. हरे कृष्ण. हे प्रजापालक, हे कृष्ण, गुरु शिष्य परंपरेद्वारे मी असं ऐकलं आहे की कुलपरंपरेचा विध्वंस करणारे नरकातच नित्य निवास करतात. तात्पर्य झालं जो चला आले. अर्जुनाचं हरे कृष्ण. काळजी घ्या प्लीज. अर्जुनाचा युक्तिवाद त्याच्या वैयक्तिक अनुभवावर नव्हे तर त्याचे आचार्याकडून जे ऐकले होते त्यावर आधारित होता. वास्तविक ज्ञानप्राप्तीचा हाच मार्ग आहे. अशा ज्ञानात प्रथमपासून स्थित झालेल्या योग्य व्यक्तींच्या मदतीशिवाय वास्तविक ज्ञानाच्या अंतिम ध्येयाकडे पोहोचता येत नाही. वर्णाश्रम संस्थेतील एका पद्धतीनुसार मनुष्याला मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्मांचे प्रायश्चित्त करण्यासाठी विशिष्ट विधी करावा लागतो. तो नेहमी पापकर्म करण्यात गुंतला आहे. त्याने या प्रायश्चित्त विधीचा उपयोग करून ह्या लाडू केलेला मग बाबा आवडताय का? असे न केल्यास लाडू. एक मिनिट हा माताजी, सॉरी माताजी, तुम्ही अनम्यूट करा. माताजी विनीता माताजी, सॉरी, अनम्यूट करा. येस माताजी. हरे कृष्ण. जो नेहमी पापकर्मच करण्यात गुंतला आहे त्याने या प्रायश्चित्त विधीचा उपयोग करून घेतलाच पाहिजे. असे न केल्यास त्या व्यक्तीला पापकर्माचे फळ म्हणून दुःखमय कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितपणे नरकात घातले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर हे प्रजापालक, हे कृष्ण, गुरु शिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले आहे की कुल परंपरेचा विध्वंस करणारे नरकातच नित्य निवास करतात. आणि म्हणूनच इथे कुल परंपरेचा बघा की इथे अर्जुनाची भीती त्यांनी 4-5 कारणांद्वारे दाखवलीच आहे. आणि जिथे करुणा मनामध्ये आहे, पाप वाटतंय त्याला, तिथे त्याला वाटतं आहे की निश्चितच हे कुल परंपरेचा विध्वंस जे करतायत ते नित्य नरकातच जातात. अर्जुनाचा हा जो युक्तिवाद आहे त्याच्या वैयक्तिक अनुभवावर नाही, तर आचार्यांकडून त्यांनी जे काही ऐकलं होतं त्याच्या आचार्यांकडून त्याच्यावर आधारित होतं. आणि म्हणूनच ज्ञान बाबतीचा नॉलेज एनलाइटन्स आपल्याला, आपण म्हणूनच ज्ञानाने आपल्या बऱ्याच गोष्टी, नोशन्स मनामध्ये जी असतात ना, ती खूप प्रमाणामध्ये क्लिअर होऊन जात असतात. कारण जे अज्ञान असतं ते तर वाईटच असतं, आणि अर्धवट ज्ञान तर सगळ्यात वाईट असतं. कारण त्यानुसार आपण म्हणतो ना, अर्ध्या हाळकुंडात पिवळं होणं, कारण हे अज्ञान अतिशय
वाईटच, कारण त्याच्याविषयी आपल्याला काहीच माहिती नसते. पण अर्धवट ज्ञान करण्यापेक्षा, परंतु ज्या प्रकारे आपण ते ज्ञान योग्य पद्धतीने जेव्हा घेतो, तेव्हा त्या ज्ञानाचा निश्चितच एक महात्म्य आहे. कारण ज्ञान निश्चितच मनातल्या अनेक गोष्टी, समस्या, अनेक शंकांचं उत्तर हे फक्त ज्ञानातून मिळू शकतं. भगवद्गीता वाचल्यानंतर असं म्हटलं जातं, खूप प्रश्नांच्या तुमच्या उत्तरं मिळतात. ही खरी गोष्ट आहे. तुम्ही जर त्या योग्य स्वरूपामध्ये त्याचा विचार केलात आणि त्याप्रमाणे ते अभ्यासायचा विचार केला, तर निश्चितच हे शक्य आहे. आणि आणि म्हणूनच अशा ज्ञानात प्रथमपासूनच स्थित झालेल्या योग्य व्यक्तीच्या मदतीशिवाय वास्तविक ज्ञानाच्या अंतिम ध्येयाकडे पोहोचता येत नाही. वर्णाश्रम धर्म संस्थेतील एका पद्धतीनुसार मनुष्याला मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्मांचे प्रायश्चित्त करण्यासाठी विशिष्ट विधी करावा लागतो. जो नेहमी पापकर्मच करण्यामध्ये गुंतला आहे, त्याने प्रायश्चित्त विधीचा उपयोग करून घेतला पाहिजे. असे न केल्यास व्यक्तीला पापकर्मांचे फळ म्हणून दुःखमय, कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितपणे नरकामध्ये खेचले जाते. मग 9व्या अध्यायामध्ये पण आपण बघतो, की भगवंतांनी सांगितलंय, की भगवंतांची पूजा कसं करावी आणि ती काही कठीण नाहीये खूप करणं. आणि कशाप्रकारे एक पान, फळ, फूल किंवा एक पळीभर पाणी हे सुद्धा भगवंताला पुरेसं आहे. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगताहेत, की हा जो युक्तिवाद अर्जुनाच्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत, हा आचार्यांकडून आलेला आहे. आणि निश्चितच त्यांनी जे काही ऐकलं होतं, ते त्यांनी त्या आचार्य, उत्तम आध्यात्मिक गुरु, वास्तविक ज्ञानप्राप्तीचा हाच मार्ग आहे. कारण स्वतःच्या मग अशा उत्तम आध्यात्मिक गुरुकडूनच ते ज्ञान घेतलं जातं आणि त्याप्रकारे त्या ज्ञानाने आपण स्वतःला अजून काय म्हणतो ना त्याला, सेल्फ इल्युमिनेटेड म्हणण्यापेक्षा त्या ज्ञानाने आपण स्वतःला एनलाइटन कुठेतरी आपण जास्त प्रमाणे पारखू शकतो आणि त्या ज्ञानाने आपण प्रखर बनवू शकतो, स्वतःला तेजस्वी अजून बनवू शकतो. अशा ज्ञानात प्रथमपासूनच स्थित झालेल्या योग्य व्यक्तीच्या मदतीशिवाय वास्तविक ज्ञानाच्या अंतिम ध्येयाकडे पोहोचता येत नाही. वर्णाश्रम धर्मसंस्थेतील एका पद्धतीनुसार मनुष्याला मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्मांचे प्रायश्चित्त करण्यासाठी विशिष्ट विधी करावा लागतो. जो नेहमी करण्यात गुंतलेला आहे, त्याने या प्रायश्चित्त विधीचा उपयोग करून घेतला पाहिजे. तसे न केल्यास व्यक्तीला पापकर्माचे फळ म्हणून दुःखमय, कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितच नरकात टाकलं जातं. आणि म्हणूनच अशा प्रकारचं हे प्रायश्चित्त करणं आणि म्हणून मनुष्याला मृत्यूपूर्वी या गोष्टी, म्हणून जे मी वाचनावर मगाशी जे काही सांगितलं, की हे गरजेची गोष्ट आहे, की तुम्ही जे काही करता आहात, तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, तुमच्या कमिटमेंट सांभाळून, तुमच्या जबाबदाऱ्या सांभाळून, पण ज्या वेळामध्ये तुम्हाला जमत असेल, तिथे निश्चितच जाऊन तुम्ही त्या गोष्टींची जाण करून घेतली पाहिजे. मनुष्याला मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्मांचे प्रायश्चित्त करण्यासाठी विशिष्ट विधी करावा लागतो. आणि म्हणूनच असं सांगितलं जातं, की कितीही पाप करणारी व्यक्ती असली, तरी ती जेव्हा साधू संघामध्ये येते, कृष्ण भावनेमध्ये येते, तेव्हा निश्चितच ते स्वतःला त्यांच्या त्या कर्मकांडापासून मुक्त करू शकतात. आणि अशा प्रकारे या गोष्टी जाणून जर केलं नाही आणि असं जर व्यक्तींनी केलं नाही, तर पापकर्माचं फळ म्हणून दुःखमय, कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितच त्यांना नरकात टाकलं जातं. एक मिनिट हरे कृष्ण. हरे कृष्ण, क्षमस्व. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो नेहमी पापकर्मच करण्यात गुंतला आहे, त्याने प्रायश्चित्त विधीचा उपयोग हा केला पाहिजे. नाहीतर अशा व्यक्तीला दुःखमय, कष्टमय अशा नरक, आपण जेव्हा म्हणजे नरक यातना या भोगायलाच लागतात. कारण जसं आपण म्हणतो, की व्यक्तीचे सत्व, रज आणि तम हे 3 गुण. मग आपण हा अ, अ, गुणत्रय विभाग योग बघणारच आहोत 14वा. त्याच्यानंतर मग 16वा जो योग चॅप्टर आहे, 16वा जो अध्याय आहे, तो आपल्याला दैवासुर संपद विभाग याच्यामध्ये आसुरी प्रवृत्तीचं वर्णन केलेलं आहे. आणि मग अशी व्यक्ती की जी जी
मीच मी सगळं मी असतं, ती व्यक्ती मात्र मग त्या भगवंतांना शरण जायची त्याची पात्रताच नसते आणि ती भगवंतांना शरण कधीच जाऊ शकत नाही. पण पण अनेक पापकर्म केलेली आहेत. पण जो कृष्ण भावनेमध्ये आलेला आहे आणि जो स्वतःच्या कर्मांचं, ज्या काही पापकर्मांचं प्रायश्चित्त करू इच्छितो, त्याला निश्चितच क्षमा आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या व्यक्तीला योग्य आचरण करण्याची मुभा आहे. जसं आपण मृगारींसारख्या ऋषीचं बघतो, की जिथे अगदी काय म्हणतात त्याला प्राण्यांचं अर्ध मेले करून त्यांना तो त्यांचा हे करायचा म्हणजे विक्रय करायचा आणि त्यावर त्याची उपजीविका करायचा. पण जेव्हा नारद मुनींनी त्यांना योग्य असं ज्ञान दिलं आणि त्यांना जेव्हा साधू संग दिला आणि तेव्हा त्यांना नामस्मरण करायला सांगितलं भगवंतांचं आणि योग्य असा भक्तीचा मार्ग दाखवला, तेव्हा त्या मृगारींचा मृगारी ऋषी झालेला आहे ना, की मग नारद मुनी पुन्हा येताना अगदी मुंग्या सुद्धा तो पायाखाली दौडू देत नाही. इतकं त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन, इतकं त्याच्यामध्ये परिवर्तन झालेलं असतं. म्हणूनच की कितीही पाप करणारी व्यक्ती असेल तरी ती जर कृष्ण भावनेमध्ये आली तर निश्चितच तिथे त्याचा उद्धार होणं निश्चितच शक्य असतं. आणि म्हणूनच जर ते झालं नाही तर मात्र तो नरक यातना भोगणं हे अगदी स्वाभाविक असतं. पुढे वाचूया आपण. अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता वयम् यद्राज्य सुखलाभेन लोभेन हन्तुं स्वजनमुद्यतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्य सुख भोगण्याच्या लोभाने उद्युक्त झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास तयार झालो आहोत. तात्पर्य, स्वार्थी हेतूने प्रेरित झाल्यामुळे मनुष्य आपल्या स्वतःच्या बंधूंची, पित्याची अथवा मातेची हत्या करण्याइतके पापकर्म करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जगाच्या इतिहासामध्ये अशी अनेक उदाहरणे आहेत. पण अर्जुन हा भगवंताचा साधू वृत्तीयुक्त भक्त असल्यामुळे त्याला नेहमी नैतिक तत्वांची जाणीव असे व म्हणून तो अशी कर्मे करण्याचे टाळत असे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशी उदाहरणं इथे दाखवलेली आहेत, की स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणजे आपण अर्जुनाच्या मनामध्ये बघा, ह्या सगळ्या अर्जुनाच्या मनातल्या भावना आता आहेत. जसं मी म्हटलं 1.26 पर्यंत आपण सगळं बघितलं, की युद्धाची सगळी रचना झालेली आहे, युद्ध तयारी सुरू झालेली आहे, शंख फुंकले गेलेले आहेत सगळ्यांकडून आणि युद्ध अगदी सुरू होणार आहे. परंतु तिथे 27व्या श्लोकापासून जेव्हा रथ सेनेच्या मध्ये नेऊन उभा केला जातो, तेव्हापासून जे अर्जुनाच्या मनामधले जे भाव आहेत, त्याचं वर्णन आपण हे सगळं पुढच्या श्लोकांमध्ये ऐकतोय. आणि म्हणूनच त्याच्या मनामध्ये हे जे भाव का येत आहेत, कारण तो साधू वृत्तीचा आहे. अर्जुन हा भगवंतांचा साधू वृत्तीचा भक्त असल्यामुळे त्याला नेहमी नैतिक तत्वांची जाणीव आहे आणि म्हणून तो अशी कर्म करण्याचं टाळतो आहे. कारण त्याचं आत्ताचे विचार कसे आहेत, की तो एका सामान्य माणसाचं रिप्रेझेंटेटिव्ह करतोय. सामान्य माणसाच्या मनातले प्रश्न त्याच्या मनात येत आहेत. पण त्याचबरोबर तो स्वतः सामान्य नाहीये. त्याला कुठलंही कन्व्हिन्सिंग नकोय भगवंतांबद्दल. त्याने भगवंतांना स्वतः गुरु मानलेलं आहे हो. आणि म्हणूनच तो भगवंतांना गुरु मानून त्यांच्याकडून तसे तसं ज्ञान घेण्याची त्यांना विनंती करतोय. तसं ज्ञान मला द्या असं तो विनंती करतोय. कारण तो एक साधू वृत्तीचा मनुष्य आहे. त्याचं मन निर्मळ आहे. त्याच्या मनात करुणा येतात. कारण त्याला वाटतंय जरी त्याचे भावंड इतके वाईट वागले, त्याला इतक्या अवहेलना सहन करायला लागल्या, तरीही त्याला वाटतंय की त्याने स्वतःच्या स्वार्थासाठी मात्र ही गोष्ट केली नाही पाहिजे. कारण तो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे राज्य मिळवायला बघतोय आणि म्हणून तो त्यांची हत्या करायला सुद्धा तयार झालेला आहे, की जसं आपण या कलियुगामध्ये बघतो आहोत आता, की पैशासाठी आणि काय म्हणतो ना आपल्याला सगळ्या त्या इस्टेटसाठी आणि याच्यासाठी अहो लोकं एकमेकांच्या जीवावर उठली आहेत. आपल्या आई-वडिलांच्या सुद्धा जीवावर उठलेली उदाहरणं आपण बघतो. आणि इतकी पापकर्म करण्यामध्ये इतकी मजल गेलेली आहे लोकांची, असं आपण इतिहासामध्ये अनेक उदाहरणं बघतो. परंतु अर्जुन तसा नाही. आणि म्हणूनच अर्जुन अशी कर्म करणं नक्कीच टाळायला बघतोय. आणि म्हणून तो प्रोकास्टिनेट करतोय. म्हणजे तो कुठेतरी टाळमटाळ का करतोय? त्याला हे युद्ध करायचंच नाही. तो निश्चित ही कारणं सांगतोय. ती कारणं निश्चितच आहेत. परंतु या सगळ्याचा मतितार्थ की त्याला हे युद्ध करायचंच नाही आणि म्हणून ह्या गोष्टी तो टाळायचं बघतो. यदि माम प्रतीकारं शस्त्रं यदि कारं
यदि माम प्रतीकारम अशस्त्रम शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रारणे हन्युस्तमे क्षेमतरम भवेत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारखा निशस्त्र आणि प्रतिकार न करणाऱ्याची हत्या केली तर तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. तात्पर्य: युद्धाला तयार नसलेल्या व निशस्त्र असलेला शत्रूवर हल्ला करू नये हा क्षत्रियांच्या युद्ध तत्वांमधील एक नियम आहे. परंतु अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा शत्रूने हल्ला केला तरीही अर्जुनाने प्रतिकार न करण्याचा निर्णय घेतला. विरुद्ध पक्ष युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केला नाही. भगवंताचा महान भक्त असल्यामुळे तो सुहृदय होता व त्यामुळेच त्याच्यामध्ये ही लक्षणे दिसून येत होती. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. युद्धाला तयार नसलेल्या आणि निशस्त्र असलेल्या शत्रूवर हल्ला करू नये हा क्षत्रियांचा एक नियम असतो. युद्धामधला नियम की निशस्त्र शत्रूवर तुम्ही हल्ला करू शकत नाही. पण अशाही परिस्थितीमध्ये शत्रूने हल्ला केला तर अर्जुनाने प्रतिकार न करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे बघा की इथे धृतराष्ट्राचं जेव्हा आपण या पहिल्या अध्यायामध्ये 3 जणांच्या प्रतिक्रिया अनुभवतो. सर्वात पहिलं म्हणजे मामकाः पांडवाश्चैव, ज्याच्या मनामध्ये कपट आहे की हे युद्ध होणार की नाही अशी परिस्थिती त्याला वाटतेय. कारण पांडव हे दैवी प्रवृत्तीचे आहेत आणि कुठेतरी त्यांचं मन तर बदलणार नाही, हे युद्ध तर टळलं जाणार नाही. कारण तिथे मनामध्ये अशी हे आहे, शंका आहे आणि काय वाटतंय की हे युद्ध झालंच पाहिजे. आपल्या मुलांचा विजय होऊन आपल्या मुलांना राज्य मिळालं पाहिजे, असा सगळी कटुनीती, अशा सगळे कपटी विचार मनामध्ये आहेत. ही प्रतिक्रिया त्या धृतराष्ट्राची आहे. आणि दुर्योधन तर काय स्वतःच्या द्रोणाचार्यांना, स्वतःच्या आचार्यांना सुद्धा बोलण्याचा त्याच्याकडे एक प्रकारची पात्रता नाही. कशा प्रकारे तो स्वतःच्या आचार्यांशी बोलतोय आणि तो त्यांना एक प्रकारे अशा प्रकारे सांगतोय की तुम्ही का या दृष्टद्युम्नाला एवढं पात्र बनवलं की त्यांनी एवढी चांगली व्यूहरचना केलेली आहे. कारण मनामध्ये सगळं कपट आहे हो. म्हणतो ना आपण विनाशकाली विपरीत बुद्धी, अशी त्या दुर्योधनाची गत झालेली आहे. आणि म्हणून मनामध्ये ती आश्चर्यकारक अशी भीती आहे मनामध्ये. मनात आश्चर्य दिसतंय समोर इतकी सेना कशी काय एवढं रचना केलेली आहे, पण भीती आहे मनामध्ये. कारण अधर्म आहे ना, मनामध्ये कपट आहे. आणि त्याच प्रकारे आपण तिसरा जो अर्जुनाचे सगळे भाव बघतो आहोत, या अर्जुनाच्या मनामध्ये हेच वाटतंय त्याला की हे युद्ध करूच नाही हो. कारण या शत्रूंनी माझ्यावर हल्लाही करू नये आणि हे युद्धही मला करायचं नाही. आणि जरी ते युद्ध ते करायला तयार असले तरी मला त्याला प्रतिकारच करायचा नाही. विरुद्ध पक्ष युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केलेला नव्हता. कारण तो साधू संतांसारखा भगवंतांचा भक्त होता हो. तो सुहृदय होता आणि म्हणून त्याच्यामध्ये ही सगळी लक्षणं दिसत असल्यामुळे त्याला युद्ध करण्याची अजिबात इच्छा नव्हती आणि त्याला या सगळ्या विचारांचं काहूर त्याच्या मनामध्ये माजलेलं होतं आणि या सगळ्या विचारांचा हल्लकल्लोळ त्याच्या मनामध्ये झालेला होता. कारण त्याला या सगळ्या गोष्टींची कुठेतरी स्वतःला गिल्ट फिलिंग आलेलं होतं आणि स्वतःला अपराधी भावना आलेली होती की आपण हे का करतो आहोत, आपण हे करून बरोबर करतो आहोत का चूक करतो आहोत, हे पुढे जाऊन तो भगवंतांना अर्जुनच विचारणार आहे. आणि मग या सगळ्यांचं जे वर्णन केलं जातंय, जो संजय आहे, जो सचिव आहे, अगदी प्रामाणिक सचिव धृतराष्ट्रांचा, तो धृतराष्ट्रांना ही युद्ध काळातली स्थिती पूर्णपणे त्या कुरुक्षेत्रावरच्या प्रत्येक क्षणाचं वर्णन तो आपल्या राज्याला करून दाखवतोय. तो संजय म्हणतोय, संजय उवाच एव मुक्तार्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशत विसृज्य सशरम चापम शोक संविघ्न मानसः. हरे कृष्ण. हरे संजय कृष्ण. म्हणाला, येस. रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्य बाण बाजूला टाकले आणि मनामध्ये अत्यंत शोकाकुल होऊन रथामध्ये खाली बसला. तात्पर्य: आपल्या शत्रूच्या व्यूह रचनेचे अवलोकन करताना अर्जुन रथामध्ये उभा होता, पण तो शोकाने इतका व्याकुळ झाला की आपले धनुष्य बाण बाजूला ठेवून तो पुन्हा खाली बसला. भगवत भक्तीमधील अशी दयाशील आणि सहृदय व्यक्ती
आत्मज्ञान प्राप्त करण्यास सर्व प्रकारे योग्य आहे. या प्रकारे भगवद्गीतेच्या अर्जुन विषाद योग या पहिल्या अध्यायावरील भक्तिवेदात भाष्य संपन्न. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. आणि म्हणून हे संजय जेव्हा धृतराष्ट्राला वर्णन करून सांगतायत तेव्हा तो म्हणतोय की संजय सांगताय धृतराष्ट्रांना की रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यावर अर्जुनाने जेव्हा हे सगळे संवाद संजय ऐकतायत आणि संजय सगळं धृतराष्ट्रांपर्यंत पोहोचवत आहेत की अशा प्रकारे संवाद झाल्यानंतर त्या अर्जुनाने आपलं गांडीव धनुष्य खाली ठेवले, आपले धनुष्यबाण खाली ठेवून दिलेले आहेत आणि तो शोकाकुल अवस्थेमध्ये रथामध्ये खाली बसलेला आहे. आणि म्हणूनच असा हा दयाशील भगवत भक्त जो आहे तो निश्चितच हे ज्ञान घेण्यास पात्र आहे. आणि म्हणून इथे आपण म्हणतो की अर्जुनाचीच निवड का केली गेलेली आहे पांडवांमध्ये, आणि म्हणून असा हा भगवत भक्त आहे. सगळे दैवी स्वभावाचे आहेत, सगळे योग्य पद्धतीनेच सगळ्यांचं. म्हणून पाचीही पांडव त्या युद्धामध्ये वाचतात. म्हणून भगवंत सांगतायत 11व्या अध्यायात की तुमच्या पांडवांव्यतिरिक्त सगळ्यांचा नाश होणार आहे, पण पांडव मात्र वाचणार आहेत कारण तुम्ही दैवी स्वभावाचे आहात. आणि म्हणूनच त्यातूनही जो अर्जुन आहे तो भगवत भक्त आहे, भगवंतांचा लाडका सखा आणि भक्त आहे. आणि म्हणूनच असा हा भक्त, असा हा सुहृदय व्यक्ती जो आहे हा आत्मज्ञान म्हणजे पुढे जाऊन जे भगवंत ज्ञान देणार आहे ते ज्ञान घेण्यास निश्चितच पुरेपूर पात्र आहे. आणि म्हणून या सगळ्याचा परिणाम म्हणून या सगळ्या विचारांनी या सगळ्या विचारांनी अर्जुन असमंजस झालेला आहे. तो आता निर्णय घेऊ शकत नाही, निर्णयास तो पात्र ठरू शकत नाही आणि कशा प्रकारे आपण काय करायला हवं हे त्याला चांगलं का वाईट त्याच्यासाठी तो ठरवू शकत नाहीये. म्हणून तो भगवंतांना आता शरण येणार आहे आणि पुढच्या अध्यायामध्ये भगवंतांचं ज्ञान देणं, ज्ञानाचा प्रवाह सुरू होणार आहे, जिथे भगवंत प्रत्येक अर्जुनाच्या ज्या काही या विषाद होण्याची ही जी कारणं आहेत त्या प्रत्येक कारणांची कारणमीमांसा करणार आहेत आणि प्रत्येकाचं योग्य पद्धतीने मार्गदर्शन की तू असा विचार करतोयस तसं नसून ही गोष्ट अशी आहे प्रत्यक्षात, आणि म्हणूनच तू असा न विचार करता या गोष्टीला अशा प्रकारे बघ. आणि म्हणून त्याचा जो दृष्टिकोन बदलायचा आहे तो दृष्टिकोन बदलण्याचं हे उत्तम काम ते उत्तम आध्यात्मिक गुरु बनलेले भगवंत अर्जुनासाठी करणार. आणि अशा प्रकारे आपला पहिला अध्याय इथे संपन्न होतो आहे, समाप्त होतो आहे. तर पहिल्या अध्यायामध्ये जे आपण जाणून घेतलेलं आहे ते कुठेही घाई न करता म्हणून आज आपण तिसऱ्या या भागामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अर्जुनाची अशी ही सगळी स्थिती आहे, जो विषाद मन विषण्ण झालेले आहे अर्जुनाचं. तर आपण इथे थांबूया. अध्याय दुसरा मी आज सुरू नाही करत, जरी खूप वेळ नसेल झाला तरी झाले मला वाटतं 5 वाजायला आले, ठीक आहे. तर त्याप्रमाणे आपण थांबूया. आणि जसं आता सुरुवातीला बोलणं झालं तर मला वाटतं मंगळवारी आपला एक अध्याय होऊ शकेल. आपण दुसऱ्या अध्यायाची सुरुवात करूया. त्यानंतर कुठला दिवस जमतोय तो मी तुम्हाला नक्की कम्युनिकेट करते. शनिवारी पुन्हा गणेश चतुर्थी असल्यामुळे आपला अध्याय होणार नाही. त्यानंतर पुन्हा गौरी आगमन आहे मंगळवारी, म्हणून आपला अध्याय होऊ नाही शकणार. जर जमलं तर आठवड्यातला आपण एक दिवस तरी निश्चित भेटायचा प्रयत्न करू. कुठेतरी जर जमून आलं आणि तरीही खंत बाळगू नका, कुठलीही घाई होणार नाही. हे सणासुदीचे काही दिवस आहेत त्याच्यामुळे आपल्याला निश्चितच थोडासा खंड होईल आपला, पण कुठलीही घाई न करता निश्चित पुढे आपले अध्याय सातत्याने पूर्ण होतील. मग मला वाटतं पुढच्या एकदा गणपती विसर्जनानंतर जे काही नंतर प्रत्येकाकडे जर काही अडचणी नसतील तर त्याप्रमाणे सगळेजण तुम्ही येऊ शकता आणि आपले अध्याय मग मी तिसरा सुद्धा कुठला दिवस असेल मिळाला तर आपण निश्चित त्या आठवड्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करू. तर मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. हरे कृष्ण. सर्वांच्या सोयीने आपण जमत राहू. येस माताजी. हरे कृष्ण.